आचार्य श्री विजय वल्लभ सेकंडरी स्कूल पुणे, विषय मराठी, इयत्ता 7वी, दीपाली तारे। विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या पाठामध्ये आपला पुस्तकातील पुढील पाठ अभ्यासणार आहोत। धड्याचं नाव आहे श्यामचे बंधू प्रेम, पाठ 2। बंधू म्हणजे काय? भाऊ। आणि भावाबद्दलचं श्यामने व्यक्त केलेलं प्रेम हे श्यामचं बंधू प्रेम आपण या पाठामध्ये अभ्यासणार आहोत। साने गुरुजींनी लिहिलेला हा पाठ आहे। साने गुरुजींचे पूर्ण नाव पांडुरंग सदाशिव साने असे आहे। यांचा जन्म 1899 साली झाला असून 1950 साली ते निधन पावले। साने गुरुजींनी कथा, कविता, कादंबऱ्या असे विपुल ललित लेखन केले आहेत। कथा म्हणजे काय? गोष्ट। कविता म्हणजे काय? कविता आपल्याला सगळ्यांनाच माहिती, ज्या आपल्या पुस्तकामध्ये असतात त्या कविता असतात। आणि कादंबऱ्या म्हणजे थोडक्यात कथेची मोठी बहीण म्हणायला हरकत नाही, ती कादंबरी असते। तर असं वेगवेगळ्या प्रकारचं लेखन, म्हणजे त्यांनी लेखन केलं म्हणजे काय की त्यांनी कथा लिहिल्या आहेत, त्यांनी कविता लिहिल्या आहेत, त्यांनी कादंबऱ्या लिहिल्या आहेत, तसेच त्यांनी वैचारिक लेखनसुद्धा केलेले आहे। मग कोणकोणती पुस्तकं त्यांनी लिहिली आहेत? त्यांच्या पुस्तकांची नावं आहेत श्यामची आई। श्यामची आई हे पुस्तक अतिशय प्रसिद्ध आहे। श्यामची आई, धडपडणारी मुले, भारतीय संस्कृती म्हणजे आपली भारतातलं कल्चर, गोड गोष्टी, सुंदर पत्रे, साने गुरुजींचे पत्रे हे सुद्धा फार प्रसिद्ध पुस्तक आहे, इत्यादी त्यांची पुस्तकं प्रसिद्ध आहेत। प्रसिद्ध म्हणजे काय? फेमस आहेत। श्यामची आई या पुस्तकातून हा पाठ घेतलेला आहे, म्हणजे साने गुरुजींनी लिहिलेलं श्यामचं आई जे पुस्तक आहे ना, त्या पुस्तकातून घेतलेला हा पाठ आहे। श्यामच्या मनात आपल्या लहान भावंडांविषयी, भावंड म्हणजे काय? आपल्यापेक्षा लहान असलेले भाऊ, या भावंडांविषयी असलेला जिव्हाळा व प्रेम, तसेच आईने मुलांना दिलेली शिकवण, की आई मुलांना शिकवत असते असं म्हटलं जातं की सगळ्यात पहिल्यांदी आई ही प्रत्येक मुलाची पहिली शिक्षिका असते, ती मुलांना शिकवत असते, तर आईंनी मुलांना दिलेली शिकवण याचे हृदयस्पर्शी शब्द हा नवीन आहे, बघा कसा लिहिला आहे, हृदयस्पर्शी म्हणजे प्रत्येकाच्या मनाला, हृदयाला स्पर्श करणारं असं वर्णन या पाठामध्ये आलेलं आहे। हे बघा, तुम्हाला आता समोर स्क्रीनवर दिसत आहे श्यामची आई हे पुस्तक आहे, बरं का मुलांनो? याच पुस्तकातून घेतलेला हा धडा आहे श्यामचे बंधू प्रेम। आणि बघा, तिथे तुम्हाला जे दिसत आहेत ना, ते साने गुरुजी आहेत, बरं का? आणि खाली तुम्हाला श्याम आणि श्यामची आई असे एक प्रातिनिधिक काढलेलं चित्र दिसते। तर अशा या साने गुरुजींनी लिहिलेल्या श्यामची आई या पुस्तकातनं घेतलेला हा पाठ आहे। मे महिन्याची सुट्टी संपून मी परत दापोलीस शिकावयास गेलो। दापोली, दापोलीचं नाव ऐकलंय का तुम्ही? कुठे दापोली बरं, कुठल्या भागात आहे? महाराष्ट्रात आहे का? हो आहे। मग कोकणात वगैरे येणार असं हे दापोली गाव आहे। तर मे महिन्याची सुट्टी, तुमची सगळ्यांची मे महिन्याची आपल्याला सुट्टी असते, यावेळेस सुट्टी जरा जास्तच मिळालेली आहे, पण आता आपली शाळा सुरू झालेली आहे त्यामुळे सुट्टी सगळ्यांची संपली आणि आता शाळेला सुरुवात झालेली असं समजायचं आहे। तर मे महिन्याची सुट्टी संपून मी परत दापोलीस शिकावयास गेलो। शाळा सुरू झाली, पावसाळाही सुरू झाला, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे आपल्याकडे मुख्य 3 ऋतू आहेत, उन्हाळा, उन्हाळ्याची सुट्टी संपली की जेव्हा आपण जूनमध्ये शाळेत येतो तेव्हा साधारणतः पावसाळ्याची सुरुवात झालेली असते। तर पावसाळाही सुरू झाला, तप्त जमिनीला मेघ शांत होऊ लागले। तप्त म्हणजे काय? इथे शेजारी तुम्हाला शब्दार्थ दिलेले आहेत बघा। तप्त म्हणजे तापलेली, उन्हाने खूप जमीन तापते। आणि मग अशा वेळेस पाऊस पडला, मेघ म्हणजे काय? ढग। जमीन म्हणजे काय? धरती, धरणी। मग खूप तापलेल्या, उन्हाळ्यामध्ये तुम्ही सगळ्यांनी आपण अनुभवलेलं आहे, खूप तापलेल्या जमिनीवरती जेव्हा पाऊस पडतो तेव्हा कसा वास सुटतो रे, एकदम मस्त, हो ना? लक्षात आहे ना तुमच्या सगळ्यांच्या तो वास? तर असंच पावसाळा सुरू झाला होता आणि पावसाळा सुरू झाल्यामुळे काय झालं होतं? तर तापलेल्या जमिनीला मेघ म्हणजे ढग शांत होऊ लागले होते। शांत होऊ लागणे म्हणजे काय? शांत केलं म्हणजे काय रे त्यांनी? तर काय होतं, तुम्ही सगळ्यांनी बघितलेलं आहे का? कधीतरी तुम्ही एकदा अनुभवा, आईने गरम गरम तव्यावरती पोळ्या केल्यानंतर तवा नंतर बाजूला ठेवला की त्यात गरम तव्यावरती थोडंसं, बरं का, थोडंसं पाणी टाकून बघा, ते चरचर चरचर करतं, पण मग तो पाण्याचा हात लावल्यानंतर एखादी वस्तू काय होते? तर ती थंड होते। याच्यामागे आपलं शास्त्र आहे, सायन्स आहे।
तर त्याचप्रमाणे तापलेल्या जमिनीला मेघातल्या म्हणजे ढगातल्या पावसाच्या पाण्यामुळे ती जमीन काय होते तर थंड होते. तापलेल्या जमिनीवर पाणी पडे व कसा सुंदर वास सुटे. सुटतो की नाही वास, तुम्ही आम्ही सगळ्यांनी तो अनुभवलेला आहे. नवीनच पाऊस जेव्हा सुरू होतो तेव्हा मातीचा एक रम्य सुंदर वास सुटतो. रम्य म्हणजे काय? रमणीय, छान, आपल्याला छान वाटतो तो वास घेतल्यानंतर. गंधवती पृथ्वी या वचनाची त्यावेळेस आठवण होते. गंधवती म्हणजे सुगंध पसरवणारी, की जणू काही ही संपूर्ण पृथ्वी, या पृथ्वीवरची माती तापली आहे आणि त्याच्यावरती जेव्हा पाऊस पडतो तेव्हा त्या पडणाऱ्या पावसामुळे ही जमीन, ही पृथ्वी, ही धरा, ही वसुंधरा म्हणजेच ती जणू काही गंधवती वसुंधरा आहे असे आपल्याला वाटते. या वचनाची तेव्हा आठवण होते. फुला फळांत, बघा फूल आणि फळं, फुला फळांत जो रस, जो गंध असतो, एक प्रकारचा स्वाद असतो. स्वाद म्हणजे काय? चव. तो पृथ्वीच्याच पोटातला आहे. कारण का सांगा बरं? कारण या पृथ्वीच्या पोटामध्येच किंवा पृथ्वीवर असलेली जी माती आहे त्या मातीवरतीच झाडं उगवतात आणि त्या झाडांना कुठून सगळ्यांना पोषण मिळतं? दे ॲब्सॉर्ब फ्रॉम द सॉईल. मग इनडायरेक्टली त्या पृथ्वीच्या पोटामध्ये तिच्यात एक जो स्वाद आहे तो स्वाद इनडायरेक्टली तो त्या झाडांमध्ये येतो आणि झाडांमधून तो फुलांमध्ये आणि फळांमध्ये येतो. बघा अशा प्रकारचे हे आता श्याम हे त्याची गोष्ट सांगतो. मग श्याम कुठे शिकावयास गेला होता? बरोबर, दापोलीला. मग तप्त जमिनीला कोण शांत होऊ लागले होते? मेघ. मग जेव्हा मातीचा छान वास सुटतो तेव्हा कोणत्या वचनाची आठवण होते? गंधवती पृथ्वी, बरोबर. आणि फळा फुलांमध्ये जो गंध आणि एक प्रकारचा रस असतो, एक प्रकारचा स्वाद असतो, तो कुठला असतो? पृथ्वीच्या पोटातला असतो. हे शब्दार्थ सगळ्यांनी लिहून घ्यायचे आहेत बरं का. घरून दापोलीस येताना यावेळेस मी एक निश्चय करून आलो होतो. निश्चय करणे म्हणजे काय? एखादी गोष्ट मनाची पक्की करणं, की मी आता ठरवले की यावर्षी मी परीक्षेमध्ये खूप चांगले मार्क मिळवणार. असं जर तुम्ही ठरवलं असेल मनाशी तर हा तुम्ही केलेला निश्चय असतो. सुट्टीत घरी असताना एके दिवशी लहान भाऊ, श्यामचा लहान भाऊ, नवीन सदऱ्यासाठी, शर्टसाठी हट्ट धरून बसला होता. त्यावेळेस त्याची समजूत घालताना आई म्हणाली, तुझे अण्णा दादा मोठे होतील, रोजगारी होतील, मग तुला 6 महिन्यांनी नवीन सदरा शिवतील. आता नको हा हट्ट धरू. म्हणजे इतका आईने त्याला भावाला समजावून सांगितलं की तुझे अण्णा आणि दादा म्हणजे तुझे वडील आणि मोठा भाऊ जेव्हा रोजगारी होतील, रोजगारी होणे म्हणजे काय? शेजारी शब्दार्थामध्ये दिले, कामधंद्याला लागतील, ते जेव्हा कमवू लागतील तेव्हा ते नक्की तुला नवीन शर्ट घेतील, असं आईने छान समजावून सांगितलं. सांगते ना, तुम्ही कधीतरी हट्ट गेल्यानंतर तुमची आई पण तुम्हाला, बरोबर, अगदी तसंच. मित्रांनो, माझ्या लहानपणी कपड्यांचे बंड फार माजले नव्हते. कपड्यांचे बंड माजले नव्हते म्हणजे काय? की आत्ता काय आहे, आत्ता तुमच्याकडे ढिगाणी कपडे असतात, खूप कपडे असतात, कारण आपण कारण नसताना ते कपडे घेत असतो. तसं त्याच्या लहानपणी फार कपडे घ्यायची प्रथा नव्हती. रोजचे घालायचे 2 कपडे आणि फार असेल तर एखादा नवीन कपडा, बस. व्यतिरिक्त फार कपडे नसायचे. आम्हाला कोट, कोट म्हणजे काय? वरून घालायचा आपण ज्याला आजकाल ब्लेझर बिझर म्हणतो ना, तो आम्हाला कोट हा प्रकार माहितीच नव्हता. कित्येकदा सदराही म्हणजे शर्टही वर्षा 2 वर्षांनी नवीन मिळायचा. विचार करा, आणि आज आता आपल्याला किती मिळतं आहे. थंडीच्या दिवसात धोतर, धोतर म्हणजे तुम्ही बघितलं असेल आपण हे घालतात, पुरुष घालतात जे मध्ये पायातनं हे करून धोतर, तुम्हाला प्रकार माहिती असेल. तर त्या धोतराची घडी घालायची 4 पदरी, ते हाफ फोल्ड करायचं आणि ते पुन्हा निम्म फोल्ड करायचं, म्हणजे टोटल त्याच्या लेअर्स किती होतात? तर 4 होतात. मग अशा 4 घड्या घातल्या तर ती चौघडी असं म्हणतात. ती चौघडी अशी गळ्याभोवती घट्ट मफलरसारखी बांधून शाळेत जायचे. मफलर, मफलर म्हणजे काय? लोकरीची शिवलेली लांब पट्टी असते जी कानाभोवती गुंडाळतात. तसे मफलर नव्हते, जॅकेटं नव्हती अंगात घालायला, गरम कोट नव्हते, काही नव्हतं, पण तरीसुद्धा ही मुलं अतिशय आनंदाने सगळे शिकत होते. सगळ्यांना हा पॅरेग्राफ समजलेला आहे? माझ्या धाकट्या भावाचा सदरा, शर्ट फाटला होता. आईने त्याला 2-3 गाबड्या लावल्या होत्या. बघा बरं, इथं आता नवीन शब्द आला आहे, गाबड्या. गाबड्या म्हणजे काय? की ठिगळ. हां, फाटलेलं आहे ते फाटलेलं दिसून येईल म्हणून वरून त्याच्यावरती एखादं कापड लावायचं आणि ते कडेने शिवून टाकायचं. ते कापड फाटल्यावर त्या ठिकाणी दुसरं कापड लावून त्याला शिवायचं. आपल्या भावास
नवीन कपडा शिवून न्यावयाचा असे ठरवून मी आलो होतो. ठरवून आलो होतो म्हणजेच त्यांनी काय केलं होता, निश्चय केला होता. अरे पण परंतु पैसे कुठून आणायचे, प्रश्न आहे, प्रश्नचिन्ह आहे, प्रश्न विचारलेला आहे, कुठून आणायचे पैसे असा प्रश्न त्याला पडला. माझे वडील कोर्ट कचेरीच्या कामास दापोलीस येत. वडील दापोलीला आले म्हणजे आणा दोन आणे मला खाऊलं म्हणून देऊन जायचे. आणा आणि दोन आणे, आणे हे पूर्वीच्या काळचं चलनातलं असलेलं एक नाणं आहे. खाऊच्या पैशांतील एक पैसाही खाऊमध्ये न खर्च करण्याचे मी ठरवले. बघा बरं का किती त्यांनी म्हणजे त्या आपल्या लहान भावाला शर्ट शिवण्यासाठी केवढं मोठं त्यांनी ते हे केलं होतं की वडिलांनी जरी खाऊला पैसे दिले तरी त्यांनी मनाशी ठरवून टाकलं होतं की मी ते पैसे अजिबात खर्च करणार नाही. ज्येष्ठात आमची शाळा सुरू झाली. ज्येष्ठ म्हणजे काय रे, मराठी महिन्याचं नाव आहे ना. तुम्ही सगळेजण पाचवीत पण शिकला असाल, त्याच्या आधी पण शिकला असाल. कोणकोणते मराठी महिनेत रे सांगा बरं मला, एकूण मराठी महिने किती आहेत? 12. अतिशय एकदम बरोबर. मग कुठपासून सुरू होतात ते? तर चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ आणि फाल्गुन असे 12 मराठी महिने आहेत. मग इंग्रजी महिने कोणते आहेत? इंग्रजी महिने तर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. जानेवारीपासून डिसेंबरपर्यंत जे सगळे आहेत ते इंग्रजी महिने आहेत, आणि चैत्रापासून फाल्गुनापर्यंत जे सगळे आहेत ते सगळे मराठी महिने आहेत. तर अशा या ज्येष्ठ महिन्यात, म्हणजे आत्ताच ज्येष्ठ महिना चालू आहे, या ज्येष्ठ महिन्यामध्ये आमची शाळा सुरू झाली. हां, आत्ता ज्येष्ठ चालू आहे. गणेश चतुर्थीला 3 महिने होते. गणेश चतुर्थी म्हणजे काय? गणपती जेव्हा बसतात ती गणेश चतुर्थी असते. मग गणेश चतुर्थी कधी येते? तर ज्येष्ठानंतर 3 महिन्यांनी. मग ज्येष्ठानंतर कुठला महिना येतो? आषाढ, श्रावण आणि तिसरा महिना भाद्रपद. बरोबर. मग गणपती येतात ते भाद्रपदात. तेवढ्या महिन्यात या खाऊच्या पैशांचा रुपयाभर जमला होता. म्हणजे अख्खा रुपया आणे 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 साठून साठून 1 रुपया जमला होता. या गणेश चतुर्थीस धाकट्या भावास, धाकटा म्हणजे काय? छोटा. आणि जर मोठा असेल त्याला म्हणतात थोरला. हे विरुद्धार्थी शब्द झाले बरं का, धाकटा थोरला. धाकट्या भावास कोट किंवा सदरा शिवून न्यावायचा असे मी मनात निश्चित केले. ध्येयावर डोळे होते. ध्येय म्हणजे काय? ऑब्जेक्टिव्ह. की तुम्ही एखादं ठरलेलं असतं मनामध्ये, त्या ध्येयावर माझे डोळे होते. की मी ठरवून टाकलं होतं काय करायचं होतं, की या वेळेस गणपतीला जाताना लहान भावाला नवीन सदरा शर्ट शिवून न्यायचा हे त्यांनी ध्येय ठरवलं होतं. त्या ध्येयावरती त्यांनी कॉन्सन्ट्रेट केलं होतं, डोळे होते. रोज पैसे मोजत होतो की आज किती झालेत, आज किती झालेत. गणेश चतुर्थी जवळ येत चालली होती. मजजवळ, मज म्हणजे माझ्याजवळ 1 रुपया 2 आणे जमले होते. गौरी गणपतीला नवीन कपडे करतात. आपल्या गावातील मुलांना त्यांचे आईबाप, आईबाप म्हणजे आई वडील, नवीन कपडे शिवतील. परंतु माझ्या भावास कोण शिवील असा प्रश्न त्याच्या मनात निर्माण झाला. माझ्या भावाला मी शिवून देईन असं त्यांनी ठरवलं. मी शिंप्याकडे गेलो. शिंपी म्हणजे कोण रे? जे कपडे शिवायचं काम करतो त्याला शिंपी असं म्हणतात. जो लाकडे काम करतो त्याला सुतार म्हणतात. अशा प्रकारे जो बांधकामाची कामं करतो त्याला गवंडी म्हणतात. तर अशा शिंप्याकडे, म्हणजे जो कपडे शिवायचे काम करतो त्या शिंप्याकडे ते गेले. माझ्या भावाच्या वयाचा एक मुलगा मी बरोबर घेऊन गेलो. की त्या मुलाच्या मापाचा, म्हणजे तो आणि माझा भाऊ एकासारखे आहेत, मग त्याला शिवला म्हणजे तो भावाला बरोबर बसेल असं त्याला वाटलं. त्याच्या अंगाचा कोट शिवावयास मी सांगितले. 2 वार कापड घेतले. वार म्हणजे पूर्वीच्या काळी वारावरती कापड मोजत, आता मीटरवरती मोजतात. साधारणतः 1 वार म्हणजे अप्रॉक्झिमेटली 1 मीटर होतं. अर्धा वार अस्तर घेतले. अस्तर म्हणजे काय? तुम्ही बरेचदा बघितले असेल, काही काही तुमचे शिवलेले जे कपडे असतात ते कपड्यांना जर वरचं कापड जर त्याचं पातळ असेल किंवा ते सिल्कमधलं असेल तर त्याला आतल्या बाजूनी अजून एक डबल कापड लावलेलं असतं, त्याला अस्तर असं म्हणतात. कोट तयार झाला. जवळच्या पैशात सारा खर्च भागला. तो कोट हातात घेतला तेव्हा माझे डोळे अश्रूंनी न्हाले होते. डोळे अश्रूंनी न्हाले म्हणजे काय? श्यामच्या डोळ्यातनं अश्रू उघडायला लागले होते की त्याला इतका अत्यानंद झाला होता की आज मी, मला जे ध्येय मी ठरवलं होतं ते ध्येय मी आज पूर्ण केलं आहे. मी घरी जाण्यास निघालो. मी ज्यांच्याकडे राहिलो होतो ते म्हणाले, पावसा पाण्याचा जाऊ नकोस,
हे बघ श्याम, खूप पाऊस पडतोय, एवढ्या पावसाचा तू जाऊ नकोस, नदी नाल्यांना पूर आले आहेत. पिसईचा पर्ह्या, सोंडेघरचा पर्ह्या यांना उतार नसेल. उतार नसेल म्हणजे तिथं खूप पाणी वाहत असेल. तू आमचे ऐक बर का श्याम, जाऊ नको. मी कोणाचे काहीही ऐकलं नाही. तो अजिबात ऐकायला तयार नव्हता. कारण काय कारण होतं? येस, कारण त्याला त्याच्या भावाला तो नवीन शिवलेला जो सदरा होता तो द्यायचा होता. मी कोणाचे ऐकले नाही. हृदयात प्रेमपूर आला होता. श्यामच्या हृदयामध्ये प्रेमपूर आला होता, म्हणजे त्याचं हृदय आता त्या भावाच्या प्रती असलेल्या प्रेमाने भरून आलं होतं. तो नदी नाल्यास थोडीच भीक मागणार होता. छे छे, नदी नाल्यास भीक मागणार होता म्हणजे काय? की असू देत ना, नदी नाले भरून वाहत आहेत तर वाहू देत ना, मी थोडं तिथे थांबणार आहे. अजिबात नाही, मी आता कशाची फिकीर करणार नाही. त्याला आता फक्त एकच दिसत होतं की कधी एकदा मी घरी जातोय आणि कधी एकदा शिवलेला हा सदरा मी माझ्या भावाला देतोय. नवीन कोट बांधून घेऊन मी निघालो. पंख असते तर एकदम उडून गेलो असतो. म्हणजे त्या क्षणी त्याच्या मनामध्ये विचार आला की मला जर पंख असते पक्षासारखे तर मी चटकन उडून गेलो असतो आणि पटकन तो शिवलेला कोट मी माझ्या लहान भावाला दिला असता. चालण्याचे श्रमच वाटत नव्हते. श्रम म्हणजे काय? कष्ट. तो इतका चालत होता घरी जाण्यासाठी, पण त्याला अजिबात कोणत्याही प्रकारचे कष्ट जाणवत नव्हते. सुखस्वप्नात तो दंग होता. सुखस्वप्न म्हणजे काय? की आता ते जे सुख त्याला होतं, ते जे स्वप्न होतं, त्यामध्ये तो मदंग झाला होता, मग्न झाला होता. आईला किती आनंद होईल या कल्पनेत मी होतो. एक नानेटी माझ्या पायाजवळून उडी मारून गेली. नानेटी म्हणजे एक प्रकारचा साप आहे, सापाचा प्रकार आहे. ती माझ्या पायाजवळून उडी मारून गेली. तिचा हिरवा रंग होता. त्या नानेटीचा रंग कसा होता? हिरवा. नानेटी उड्या मारत जाते, मला जरा भीती वाटली. थोडंसं घाबरलो, बापरे असं झालं. जपून चालू लागलं. हां, मग थोडंसं असं नाही वाटलं की आता नाही, आता मला काळजी घेतली पाहिजे. पिसईचा पर्ह्या दुथडी भरून वाहत होता. पर्ह्या म्हणजे काय? तर पर्ह्या म्हणजे ओढा. ओढे सगळ्यांना माहिती असेल. तर तो पिसई नावाचा पर्ह्या जो, तो दुथडी दुथडी भरून वाहणे म्हणजे काय? की संपूर्ण गच्च भरला होता. त्याच्या पाण्याला ओढ फार. ओढ असणे म्हणजे काय? की ते पाणी इतकं फोर्सफुली वाहत होतं ओढ्याचं, की त्याला खूप जोरात ते वाहत होतं. मग त्याला म्हणतात ओढ होती. काय करायचे असं त्याला 2 मिनिटं वाटलं. आईचे नाव घेतले शेवटी, आणि आईचं नाव घेतलं व शिरलो पाण्यात. हातात त्याच्या एक काठी होती. पुढे काठी टाकायची व मागे पाऊल टाकायचे असं त्यांनी ते ठरवत तो चालू लागला. मी वाहून जाण्याच्या भेतात होतो, कारण पाण्याला इतका फोर्स होता की तो ऑलमोस्ट त्या पाण्यामध्ये वाहून जाणार होता. परंतु कसा बसा मी बाहेर आलो. इतर नदी नाल्यांना प्रेमाने भेटावयास जाणार तो नाला तो मला कसा बुडवील असा त्याला प्रश्न पडला. की जो ज्याप्रमाणे त्यांनी बघा इथे तुलना केलेली आहे, की ज्याप्रमाणे मी माझ्या लहान भावाला ओढीने भेटायला चाललो आहे, प्रेमाने भेटायला चाललो आहे, त्याप्रमाणे हे नदी आणि नालेसुद्धा ओढीने वाहत असतात. मग ते का वाहत असतात? तर पुढे जाऊन त्यांना भेटायचं असतं. कुठे? तर त्यांच्या मोठ्या प्रवाहाला, नद्यांना, नद्या पुढे जाऊन समुद्रांना भेटतात. तर त्यांनासुद्धा ओढ लागलेली असते भेटायची. तशी मला पण माझ्या भावाला भेटायची ओढ लागलेली आहे. त्या नाल्या इतकाच मी उत्सुक होतो. उत्सुक असणे म्हणजे उत्साही असणे, की कधी एकदा जातो, कधी एकदा भेटतो. मी धावपळ करीत होतो. त्या नाल्याप्रमाणेच मीही हृदय भरून जात होतो. म्हणजे त्या नदी नाल्यांचं पाण्याने एक प्रकार त्यांचं भरलेलं असतं, ते गच्च भरलेले असतात. कधी एकदा पुढे जातोय याची ओढ त्यांना लागलेली असते. त्याप्रमाणे मलासुद्धा ओढ लागली आहे. माझं हृदय भरून आलं आहे की कधी एकदा मी घरी जातोय, माझ्या भावाला भेटतोय आणि कधी एकदा त्याला आनंद देतोय. बरं का विद्यार्थी मित्रांनो, आज आता आपण इथेच थांबणार आहोत. यापुढील पाठ आपण आता पुढच्या तासात बघूया. तोपर्यंत सगळ्यांना आता पुस्तक मिळालं की नाही? पुस्तकाची हार्ड कॉपी नसेल तर सॉफ्ट कॉपी आहे. काय करणार आहात तुम्ही सगळेजण? बरोबर, आज आपण जे शिकलोय ते सगळेजण शांतपणे वाचा आणि त्यातले जे शब्दार्थ दिलेले आहेत त्या शब्दार्थांचा अर्थ लिहा. धन्यवाद.